Audio Jungle. If you wanna go, then I'll be so lonely. If you're leaving, baby, let me down slowly. ओके, तर तुम्हाला पण आता अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवायचा असेल भावनो तर सोपा असणार. सुरुवातीला तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक्समेल फाईल दिलेली आहे, फुल प्रोजेक्ट एक्समेल फाईल म्हणून. जस्ट त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्याजवळ अशा पद्धतीने तुम्ही जी ती एक्समेल असणार आहे ते सुरुवातीला तर तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, लिंकवर क्लिक केल्याच्यानंतर गुगल ड्राईव्हमध्ये अशा पद्धतीने ओपन होईल. वरी 3 डॉटवर दिलेलं आहे त्याच्यावर क्लिक करून इथून आपल्याला डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी 12 SB टेटस एडिटर .xml अशा पद्धतीने ही जी फाईल असणार आहे तो तुमची डाउनलोड झाली असणार आहे. त्यानंतर भावना आपल्याला करायचं काय, इतकं झाल्याच्यानंतर बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर अशाच पद्धतीने तुम्हाला सॉन्ग दिलेलं असणार आहे, ते सॉन्गला पण ओपन करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला इथं अलाइट मोशनला ओपन करून घ्यायचं आहे भावनो. अलाइट मोशनला ओपन केल्याच्यानंतर थोडंसं लोड वगैरे घेईल तुमच्याजवळ. बस असं पूर्णपणे लोड वगैरे झाल्याच्यानंतर बाजूला बघू शकता या ठिकाणी टेम्पलेटचं ऑप्शन आहे, याच्यावरती एक वेळेस आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर वरी अपलोड एक्समेल फाईलचं ऑप्शन आहे, त्या अपलोड बटनावरती क्लिक करायचं आहे. अपलोड बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्याजवळ अशा पद्धतीने जे असणार आहे ते आपलं तुमचं ओपन होऊन जाईल फाईलमध्ये, ठीक आहे. त्यानंतर पाहून आपल्याला या ठिकाणी तुम्ही इतकं काही पण करायचं नाही. इथं वरी सर्च दिलेले असेल तिथे जायचं. आपल्याला सर्च करायचं आहे 12 आणि इतकं टाकल्याच्यानंतर SB टाकायचं आहे. सर्व स्मॉल कॅपिटलमधून आपल्याला अशा पद्धतीने बघू शकता. ते SB टाकल्याच्यानंतर अशा पद्धतीने या ठिकाणी एक्समेल येईल. याला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे आणि जस्ट थोडासा वेट करायचं आहे. तुमची एक्समेल अलाइट मोशनमध्ये इनपुट होऊन जाईल भावनो, ठीक आहे. तर बस बघू शकता इथं अपलोडिंग एक्समेल अशा पद्धतीने येईल आणि लगेच हे जे असणार आहे ते अपलोड होऊन जाईल. ओके, बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला अपलोड झाल्याच्यानंतर इंटरफेस येईल. या ठिकाणी नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. ॲड टू टेम्पलेटवरती पण तुम्ही क्लिक करू शकता आणि हे जे असणार आहे अशा पद्धतीने तुमचं ओपन होऊन जाईल भावनो, ठीक आहे. आता काही वेळेस हे जे इमेज असणार आहे भावनो ते तुमचा रिम्यूव्ह होऊन जाईल 100%. आता हे प्रोजेक्ट ऑलरेडी माझ्याकडे म्हणून हे तुम्हाला या ठिकाणी जशाच तसे फोटो माझे आलेत, बट तुमच्या वेळेस हे जे फोटो असणार आहे ते रिम्यूव्ह होऊन जातील. अशा वेळेस आपल्याला 4.5च्या रेशोमधले इमेजेस या ठिकाणी लावून घ्यायचे आहेत. कशा पद्धतीने लावू शकतात त्यासाठी जस्ट इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. कलर आणि फिलमध्ये क्लिक करून या नावावरती किंवा स्टारवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. आपल्याला इमेज हवा आहे तो सिलेक्ट करायचा आहे. वरती प्लसवरती क्लिक करायचं आहे. आपला इमेज या ठिकाणी चेंज होऊन जाईल. अशाच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी जसे इमेजेस मी दिले आहेत सगळेच तुम्हाला चेंज करून घ्यायचे आहे, ठीक आहे. ज्या ठिकाणी डबल इमेज दिसेल तुम्हाला त्या ठिकाणी मात्र दोन्ही जागी तुम्हाला एकच इमेज ॲड करून घ्यायचं आहे भावनो, ठीक आहे. बस अशा पद्धतीने इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे आणि हवा असेल तुमचा एक लोगो वगैरे लावून घ्यायचा आहे. आणि आता या ठिकाणी जे सॉन्ग असणार आहे ते तुमचं सॉन्ग रिम्यूव्ह होऊन जाईल. तर आता पुन्हा सॉन्ग तुम्हाला ॲड करण्यासाठी प्लसवरती क्लिक करायचं आहे. ऑडिओचं ऑप्शन आहे, ऑडिओवरती जायचं आहे आणि इथं व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आहे. नंतर सॉन्गवरती जायचं आहे आणि जे काय मी तुम्हाला सॉन्ग तुम्ही दिलेलं असेल डाउनलोड करून असणार आहे ते सॉन्ग जस्ट अशा पद्धतीने सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचं आहे भावनो. आपले हे जे सॉन्ग असणार आहे ते या ठिकाणी येऊन जाईल, काही विषय नाही. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी व्हिडिओची साईज जी असणार आहे ती आपल्याला इथून 720 ठेवायची आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ जशाच तसा तुमच्या फोनमध्ये तुमचा फोटो लावून सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा होता. आवडला असं लाईक झालंच पाहिजे. बाय.